आज मैं तुम्हाला मुगलाई प्रीमिक्स इंस्टंट ग्रेवी ने सोयाबीन की भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। तर चला स्टार्ट करूया। तर मी एक कढ़ाई घेतली आहे आणि कढ़ाई मध्ये अराउंड मी 2 टेबलस्पून इतक तेल टाकलेलं आहे। तुम्ही कमी जास्त तुमच्या हिशोबाने करू शकता तेलाला। तर आता हे तेल चांगलं गरम झालं आहे। आता मी ह्याच्यात एक मध्यम कांदा कापलेला आहे आणि त्याला आपण आता चांगल्यापैकी परतवून घेऊया। तर ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण ह्याला छानपैकी मिक्स करत राहूया। तर तुम्ही आता बघू शकता की कांद्याचा कलर पण चेंज होत आलेला आहे। आता गोल्डन कलर झालेला आहे आणि छान आता कलर आलेला आहे। तर आता मी ह्याच्यात एक टमाटर बारीक कापून टाकलेला आहे। आता ह्याला पण छान मिक्स करून घेऊया टमाटरला आणि टमाटर चांगल्यापैकी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे। आता मी ह्याच्यात थोडंसं मीठ घालत आहे जेणेकरून लवकर आपले टमाटर मेल्ट होतील, विरघळतील। तर आता चांगले सॉफ्ट झाले आहेत टमाटर। आता मी ह्याच्यात 1/2 टीस्पून इतकं लाल मिरची पावडर, 1/4 टीस्पून इतकं हळदी पावडर आणि 1/4 टीस्पून इतकंच गरम मसाला टाकलेला आहे। आणि ह्याच्यात आता मी काश्मीरी मिरची पावडर टाकत आहे 1 टीस्पून इतकं, कारण काश्मीरी मिरची पावडर ही तिखट नाही आहे, कलरसाठी टाकत आहे मी। आणि छान मिक्स करून घेऊया। आता मी ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करत आहे कारण मसाले आपले जे आहे ते जळायला नको म्हणून थोडंसं पाणी टाकून त्यांना छानपैकी मी आता शिजवत आहे। तर तुम्ही बघू शकता की छान शिजले पण आहेत आणि आता तेल पण सुटायला लागलं आहे। तुम्ही बघू शकता छान आता तेल तरंगायला लागलं आहे वरती। आता मी ह्याच्यात मुगलाई ग्रेव्ही आहे जी प्रीमिक्स मी होममेड बनवून ठेवलेली आहे ती मी आता ह्याच्यात पूर्ण घालणार आहे आणि आता छानपैकी ह्यांना परतवणार आहे तेलात। जेव्हा प्रीमिक्स असं आपण जेव्हा सोते करतो ना तर ते छान फ्राय म्हणजे चांगले शिजले जातात, फ्राय होतात ते आणि कच्चा वास नाही येत, त्यामुळे मी कधीकधी अशा पद्धतीने पण बनवते। तर तुम्ही बघू शकता की ग्रेव्हीला म्हणजे जी मी आता टाकली आहे तिला खूप छान असं कलर आलेला आहे आणि आता हिला मी 1 मिनटं असंच ठेवेल, स्लो गॅसवरती शिजवायला ठेवेल आता मी या ग्रेव्हीला। तुम्ही बघू शकता की छानपैकी आता तेल पण सुटायला लागलेलं आहे। आता मी ह्याच्यात जे सोयाबीन आहे ह्याला छानपैकी उकळून ह्यांचं पाणी काढून घेतलं होतं आणि आता हे मी मिक्स करणार आहे। तर ही भाजी खरंच खूप छान लागते आणि खूप टेस्टी झाली होती ही भाजी आणि माझ्या घरात सगळ्यांना खूप आवडली आणि आम्ही 4 माणसं खाणारी आहे तर ही एवढी भाजी आम्ही लोकांनी संपवून टाकली होती, इतकी टेस्टी झाली होती ही। तर माझं क्लासेस पण असतात, मी इन्स्टंट ग्रेव्हीचं क्लासेस पण घेते, प्रीमिक्स कसं बनवायचं होममेड ह्याचे क्लासेस आहेत माझे आणि हे त्यातलेच काही प्रीमिक्स उरले होते थोडे थोडेसे, तर म्हणून मी आता ह्यांच्या भाज्या करून दाखवत असते। तर मी हे कसं आपण इन्स्टंट आपल्या पद्धतीने बनवू शकतो हे मी थोडंसं ह्याच्यातून दाखवण्याचा प्रयत्न करते। तर मी ह्याच्यात थोडंसं मीठ घातलं आहे कारण सोयाबीन उकळताना पण मी मीठ घातलं होतं आणि प्रीमिक्समध्ये पण मीठ असतं तर मी थोडंसं मीठ इथे टाकलेलं आहे। तुम्ही बघू शकता आता हे छानपैकी मी आता ह्याला 2 मिनटं फास्ट गॅसवरती ठेवत आहे कारण ऑलरेडी हे सगळं शिजलेलंच आहे। तर तुम्ही बघू शकता की किती छान कलर आलेला आहे भाजीला। आता मी ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर कापून टाकत आहे आणि तेल पण छान सुटलं आहे। तर खरंच खूप म्हणजे खूपच टेम्पटिंग वाटत आहे, मला तरी खूप छान दिसते व्हिडिओमधूनच आणि आम्ही जेव्हा टेस्ट केली तर खरंच खूप छान झाली होती ही भाजी। तर माझ्याकडनं ज्यांनी ही क्लास केलेला आहे त्यांच्यासाठीसुद्धा ही व्हिडिओ असते कारण त्यांनाही वेगवेगळ्या वेरिएशन करून ह्या भाज्या बनवता येतील त्यासाठी मी व्हिडिओ अपलोड करत असते प्रीमिक्सचे। जर कोणालाही हे क्लासेस करायचे असेल तर माझं पेज आहे फेसबुकवरती केक बेक एन किचन करून, तर तुम्ही तिथे पण सर्च करू शकता। तर ही आता माझी भाजी झालेली आहे, मी आता ह्याला डिश आउट करते आणि तुम्हाला दाखवते। तर हे मी डिश आउट केली आहे, खूप छान झाली आहे बघा ही भाजी।